चोळवाची अरे छॉक दिले आपण भाड्यावर राहतो एकलो मुगे चोळवा घेऊन होय तुझी मोबाईल बाबा आणि हा सांगलेले चोळवा आहे चेड्या रोज नमो भाडे कोण तो मा खबर ना चोळवा घेऊन मोठतो आणि चोळवा सायला स्वप्नोड्या बाजून होतो चोपा जा मागीन तेका कोण लाग मागतो डस्टबिन चेहऱ्याने मात्र आहे का आता येता डस्टबिन येता डस्टबिन आवाज येत असं जेव्हा तो मोठा इथे या रे आवाज येत असं कोण नाही इथे बाहेर सोडायचं किती मुळगो फुलटू किती करू सारखे बोल जातात तसं बोल ना घरा बेकारच नाही काम बंद काय ना देखो कधी नसन सैतर पॉप्सी नाही घेत मी रो पॉप्सी सकाळ बाथरूम मध्ये गेला आजूपासून येईल ना कोण नाही अकेला तुम नु ए रंग किती साखर जावली साखर किती शिरू करू तू जाणू या मोठा किती कोण नाही नु ना कोण नाही या मोठा चाय पी चाललो चाय पिटानी या टाइमला चाय पितो ऍक्च्युली आवाज जाणार तुका नाही जात तो मका तू वाजवाय जाता एक किस दितो का मोठा किस्सा आवडतो त्याला कोण नाही एश मग डायरेक्ट सांग रे इंडियन किती सांगवा जाया अरे आऊ जा सारखे किस्सा आशेला आयचे किस्सा बुदळ गायला किस्सा बुदळ गायला स्वप्ना तर खबर आहे सांगता एक किस दितो नमस्कार कधी मोगा किस्सा एक कदम साला तुझी मोगा सारखा किस्सा सांगत रे एक किस मारी आलो किस मारे म्हणजे कितको लागलो तू उसको भोगली किसी को ते मारनो इंग्लिश बिचारा में बिस्ते मतलब होइला वे पताई सोना का कोई श्रम तू ये वटाचे वट मार म्हणजे ताताचे तात मार तेस्को किसी को पुरा साउरो नाही बिते बोले बाबा ओय दावा जा स्टार्ट ते गंबा ओके या अरे 1 2 3 की झालं आता एरिक आगो ते शितो तो इंदो ना का बिचारी कोण नाही ना ओय ओय ओके स्टार्ट 1 2 3 आता किती झाले राव कुत्ते देर दापिल मरे अगं दे ना तू किती पडा किस मला मामी एरिक ना कोण ओके प्लेन फायनल ला आणि राव ना 1 2 3 जीत्या तू गॅच टाइम रे पास ऑनलाइन गार्बेज रो असला टाइम आपल्या हॉर्माचा आणि तू म्युनिसिपालिटी कामा म्युनिसिपालिटी कामा आणि तू मोठे मुंचे घेतली इंगा मला टुकू केलं नाही मोठीला अरे माफ केलं मरे सोन सा ड्रिल मशीन आपो देश के चिकू दात पाहूया दात नसलेले दात असतो किसिंग आता आणि आवई मोठ्या कोणाची हॉटसा करून तोडा आपण काय म्हणून मोठा इसको जीभ लय दर्द नाही पीस सोना पड बसताना टेस्ट बघ ना ह्याची असं शी किती लाख मात्र नाही इथं लाख मात्र कडे आणि गॅसीचे शिंदोर आणि लाख मात्र जाके पेज झाले गिडो पट का करे ते काम करू म्हणा तुका ते भोग करू ना लो गॅसू लाख मात्र कडे हाती पेज झाला होता माडा मुळा कदा आडा म्हणा तू आडा म्हणा गाता बरस ना अरे मुंशा मुट्टे मरे डिसिप्लिन सांभाळू जाई हां आम्ही डस्टबिन घेऊन कित्या बोंदाई हां नितोळसन सांभाळू जाई होई गाता लगात का बाळे नाही तोस गेलो सारखी नितोळ सांभाळतो तुझे एवढं बडा उन्हा
असेल ना रे अरे